इनक्या हा अरे तुझं आवडतो खेळ कुठचं? कबड्डी. कबड्डी बाबा तिया कधीपासून आवड लागलो तुका? जे आमच्या शाळेकडे एकदा मॅच होते कबड्डीचे हा, हा. आणि त्या मी एकदाच 6 जणांना आउट केलं. एका रेडीत 6 जणांना आउट. हो. अरे कसं काय पण? अरे असं गेलो मरे हा कबड्डी रेड मारू हा आणि तितक्यात असं बोनस काढता काढता एकट्यात पाय हात घातलो ओके आणि हात घातल्यानंतर ना सगळेजण जुळला दिले आणि आडीवर घातले. तितक्यात मी असं मेल्लेलं बरी नाटक्या केलो. तितक्यात सगळे साईडीक गेले काय झालं तर बघू आणि तितक्यातच मी काय केलो सो गेलो आणि रेषा घातल्या 6 जण. म्हणजे ते काय केलं असं बेशुद्ध आल्यासारखं केलं. म्हणजे ते भियान बाजून गेले ते हात लावून सगळ्या आउट केलं. असंच खेळा कबड्डी माझ्या मते ह्याच्यापर्यंत जातलंय ती देशापर्यंत असंच खेळा सगळ्यांना आउट करून उडत. तर इनक्याचा खेळ ह्यो होतो कबड्डी. अशीच इनक्याची गजाली ऐकायच्या तर फॉलो करा ना रे. हा फॉलो करून ठेवचा गजाली सांगत राहतो. गजाली सांगत राहतो डेली. हा